येशू ख्रिस्ताच्या शक्तिशाली नावामध्ये मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आजचा जो संदेश आहे तो आहे तारणारी कृपा, म्हणजे जी कृपा आपल्याला तारण देते याच्याविषयीचा आहे. तर आजचा जो संदेश आहे तो ख्रिस्तीय नात्याने सर्वांसाठीच महत्वाचा आहे. तर मी हा संदेश होता येईल तेवढा सोपा करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून लहान लेकरांना देखील कळेल. कृपेविषयी आपण 2 शब्द महत्वाचे शिकलो. कोणते? इच्छा. वचन कोणतं सांगा? ज्या वेळेस उत्तर द्याल प्रश्नाचं पहिलं वचन आणि मग उत्तर. कारण की का उत्तर जे आहे ते आपलं वचनावरती आधारित आहे. कोणतं वचन सांगा? 2 कोरिंथियस पत्र 12वा अध्याय 9वं वचन. बरोबर, वाचा. 2 कोरिंथियस पत्र याचा 12वा अध्याय 2रं वचन वाचा. कृपेविषयी आपल्याला काय कळालं? कारण की त्याने मला म्हणाले. पाऊल आपल्याला म्हणत आहे की येशू ख्रिस्त पाऊलाला काय म्हणाले ते पाऊल आपल्याला सांगत आहे. पाऊल म्हणत आहे की येशू ख्रिस्त मला म्हणाला. काय म्हणाला येशू ख्रिस्त पाऊलाला? माझी कृपा तुला पुरेशी आहे. 2 कोरिंथियस पत्राचा 12वा अध्याय 9वं वचन. पाऊल म्हणतो की येशू ख्रिस्त त्याला म्हणाला की माझी कृपा तुला पुरेशी आहे. बर, पुढे. कारण अशक्तपणातच माझी शक्ती पूर्णतेस येते. अशक्तपणातच माझी शक्ती पूर्णतेस येते. अशक्त कोण आहे या ठिकाणी? पाऊल का येशू ख्रिस्त? पाऊल. अशक्त आहे म्हणजे काय? त्याला एखादं काम करायचंय आणि ते काम तो करू शकत नाही. कारण की का? त्याच्यामध्ये शक्ती नाही. ज्या व्यक्तीमध्ये शक्ती नाही त्याला अशक्त म्हटलं जातं. साध्या सोप्या मराठमोळी भाषेमध्ये सांगत आहे. आणि ती शक्ती जी आहे तो पुरवणारा फक्त एक येशू ख्रिस्त. येशू ख्रिस्ता विना ती कृपा जी आहे ती कोणीही आपल्याला देऊ शकत नाही. येशू ख्रिस्ता विना ती कृपा आपल्याला कोणी देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? बर, निर्माण करता आहे. बर, आणखी काय? त्याला अधिकार आहे. आणखी काय? त्याने आपल्यासाठी. आता कृपा म्हटल्यानंतर काय? आपली पात्रता नसताना देखील आपल्यावरती दाखवलेली दया, याला म्हणायचं कृपा. आपली लायकी नसताना देखील देवानं दाखवलेली दया, याला म्हणायचं कृपा. मग आपली पात्रता नाही, मग कोणत्या दुसऱ्या व्यक्तीची पात्रता नाही, कारण की सर्वांनीच पाप केलेलं आहे. तर मग ज्यानं पाप केलं नाही त्याचीच फक्त पात्रता आहे. बोललेलं कळालं का? डोक्यावरून चाललंय. जो पवित्र आहे, जो निर्माण करता आहे, त्याच्याच मध्ये फक्त पात्रता आहे. स्वर्गदूत देखील आपल्याला कृपा देऊ शकत नाही, फक्त देव देऊ शकतो. आणि ती कृपा जी देव देतो ना, दया दाखवतो ना आपल्यावरती, ते वेगवेगळ्या मार्गाने दाखवतो. येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरती प्राण देऊन आपल्यावरती दया दाखवलेली आणि ती कृपा दाखवलेली आहे. आपल्याला पुनरुत्थान देऊन येशू ख्रिस्त आपल्यावरती दया दाखवत आहे. येशू ख्रिस्त दररोज आपल्याला श्वास घेण्यासाठी मदत करत आहे. जेवण, अन्न, वस्त्र, निवारा पुरवत आहे. याच्याद्वारे आपल्याला कळतं की देव काय आहे? आपल्यावरती कृपा दाखवत आहे. आज उशीर झाला तर चालेल. ज्यावेळेस परवा दिवशी आंध्र प्रदेशवरून आलो त्यावेळेस निगडी प्राधिकरण कॉर्नरला उतरलो सिटी बस मधून. आणि मी फ्लायओव्हरच्या खालून, उड्डाण पुलाच्या खालून चाललो होतो. त्यावेळेस मला काही लेकरं झोपलेले दिसले, काही वयोवृद्ध झोपलेले दिसले. देवाच्या गौरवासाठी सांगत आहे, माझा मोठेपणा नाही. आणि तिथं पाहिल्यानंतर मला दिसलं की एक वयोवृद्ध व्यक्ती आहे, स्त्री आहे, आणि ती थंडीनं तिला फार त्रास होत आहे. मी सकाळची वेळ सांगत आहे. आणि मग माझ्याकडे एक जॅकेट होतं. मी म्हटलं माझ्याकडे 2 जॅकेट आहेत, एक दिलं तर काही मला फरक पडत नाही. म्हणून मी ते जॅकेट तिला दिलं. लगेच तिनं उपकार मानले. पुढे गेलो, मी लक्षात आणलं की बाबा माझ्याकडे स्वेटर पण आहे जे त्या जॅकेटपेक्षा चांगलं. मी स्वेटर का दिलं? मग मी म्हटलं ठीक आहे, स्वेटर जर दिलं तर मग मला उरणार नाही काही जास्त. मग म्हटलं की ठीक आहे, बघूया नंतर.
परवा दिवशी किंवा काल ज्यावेळेस झोप घेत होतो त्यावेळेस मला आठवलं की माझ्याकडे एक ब्लँकेट जास्त प्रमाणामध्ये आहे. माझ्याकडे एक आहे आणि दुसरी पण ब्लँकेट आहे. मी म्हटलं की एक ब्लँकेटनं माझं काम होऊ शकतं, मी दुसरी ब्लँकेट का ठेवावी? म्हणून ती ब्लँकेट घेतली आज सकाळी, बॅगेमध्ये ठेवली आणि म्हटलं की देवा मला योग्य व्यक्तीकडे नाही, ज्या व्यक्तीला ही ब्लँकेटची गरज आहे. भक्ती शक्ती या ठिकाणी पोहोचलो, त्या ठिकाणी गाडी बाजूला लावली आणि त्या ठिकाणी असे खूप लोक जे रस्त्यावरती झोपले होते उड्डाण पुलाच्या खाली, तिथं जाऊन मी पाहण्याचा प्रयत्न केला की त्यांच्याकडे कपडे व्यवस्थित आहेत का नाही. खूप लोक होते, लहान लेकरं देखील होते, पण त्यांच्या ठिकाणी मला बरेचसे गरम कपडे दिसले. मग म्हटलं ह्या ठिकाणी ही काय गरज नाही. परत दुसरीकडे गेलो, ज्या ठिकाणी मी जॅकेट दिलं होतं त्या ठिकाणी जाऊन पाहिलं तर त्या ठिकाणी बांधाबांधी चालली होती. बहुतेक त्या ठिकाणाहून ते दुसऱ्या ठिकाणी चालले असतील लोक. मग तिथून मी पुढे गेलो, ज्यावेळेस मी पिंपरी चिंचवड चौकामध्ये, चापेकर चौकामध्ये पोहोचलो, त्यावेळेस मला आठवतं आज मी दुसरीकडे प्रचार करण्यासाठी गेलो. त्या ठिकाणी मला एक कुटुंब दिसलं. एक मनुष्य मद्यपान मद्य धुंदीमध्ये होता आणि तो त्या लहान लेकराला फार रागवत होता आणि ती लहान लेकरू जे मुलगी होती ती रडत होती आणि मी पाहिलं की त्यांच्याकडे जास्त गरम कपडे नाही आहेत. मग मी म्हटलं की माझ्याकडे एक ब्लँकेट आहे, तर कृपा करून तुम्ही वापराल का? त्यांना किती आनंद, ब्लँकेट बघून त्यांना किती आनंद. जास्त मोठं काय केलं नाही मी, त्यांची गरज फक्त पूर्ण केली. मी ही साधी गोष्ट का सांगत आहे, कारण की ही साधी गोष्ट जी आहे ना, जरी मी केली असेल तरी कृपा कोणी दाखवली? माध्यम फक्त मी, पुढचं काय नाही. माध्यम फक्त मी, पण कृपा कोणी दाखवली? देवानेच दाखवली. सांगायचं तात्पर्य हे की जर आपल्याला देव ह्या वचनाप्रमाणे आता आपण वाचलं की इच्छा आणि शक्ती या दोन गोष्टी जर देत आहे, तर आपण कोणतंही काम ह्या जगामध्ये देवाच्या अनुसार करू शकतो. कोणतंही काम. कारण की का दोन गोष्टीचीच गरज आहे. आपण आपल्या लहान बहिणीचं उदाहरण घेतलं त्या दिवशी, त्या ठिकाणी इच्छा पण पाहिजे आणि शक्ती पण पाहिजे. शक्ती जरी असली आणि इच्छा जर नसेल तर काम होणार नाही. किंवा इच्छा आहे पण ताकदच नाही ते काम पूर्ण करायची, तरी देखील काम होणार नाही. ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या. आणि ह्या दोन्ही गोष्टी देव आपल्याला कसं देतो? आपली पात्रता नसताना देखील त्या दोन्ही गोष्टी देव आपल्याला देतो. म्हणून देव कसा आहे? कृपावान देव आहे. होईल वृष्टी कृपेची. आपण गाणं गातो, वृष्टी हा शब्द वापरलेला आहे. वृष्टी म्हणजे काय? पाऊस. देव ज्यावेळेस देतो ना, तर देव असं थोडं थोडं देतो, एवढं देतो की आपल्याला वेचायला वेळ मिळत. आपण जर बसलो आणि यादी केली ना की देवानं आपल्यावरती कोणकोणती कृपा केली, आयुष्य कमी पडेल. आजारपणामध्ये मी कधी कधी प्रार्थना करताना म्हणतो की देवा ह्या व्यक्तीवरती हे आजार आलेला आहे, पण ह्या आजारापेक्षाही भयंकर आजार ह्या व्यक्तीवरती येऊ शकला असता, पण तू आजार आणला नाहीस. ही कृपा तू दाखवलेली आहेस. कारण की तो व्यक्ती कदापि काय वेळेस काय विचार करतो, देवानं माझ्यावरती हे का आणलं, देवाने माझ्यावरती ते का आणलं. पण मी त्या व्यक्तीला म्हणतो की अरे देव तुझ्यावरती ह्याच्यापेक्षाही जास्त वाईट गोष्टी आणू शकला असता, पण त्यांना आणल्या नाही. देवाचे उपकार. महत्वाचा, अति महत्वाचा विचार आहे आणि संदेश आहे. I am very happy to see Spicer students amidst of us. I welcome all of you to this evening class. Mark did tell me that there are some people who are going to come from Spicer, and I have to translate them in English. I have to translate the same message in English.
तर आजचा संदेश मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असेल. कृपा करून आपल्या भावा बहिणींसाठी काय करा, सहन करा थोडं. आय स्पीक इन इंग्लिश as well as in Marathi. So you'll have to cooperate with us, right? I wish I could give you time to introduce yourself. I'll give that time later because we are running short of time. Is it okay? Yes, sir. Fine. Thank you so much. We are studying about grace. मी त्यांना बोलतो मग तुमच्याकडे परत येतो. We are talking about grace. Okay. If you have Bible, quickly open to the book of 2 Corinthians chapter 12 verse 9. Real quick, and tell me what does the word of God say. 2 Corinthians chapter 12 verse 9. What does Bible speak about? King James version. Please read. Please read. 2 Corinthians chapter 12 verse 9. Huh? Okay. Please read. Please read. Each time he said, "My grace is all you need. My power works best in weakness." So now I am glad to boast about my weaknesses, so that the power of Christ can work through me. Okay. 2 Corinthians chapter 12 verse 9, it says, "And he said unto me, My grace is sufficient for thee, for my strength is made perfect in weakness. Most gladly, therefore, I will rather glory in my infirmities, that the power of Christ may rest upon me." Now tell me, what is Paul talking here? Paul is saying, I am weak and God gives me strength. Right or wrong? So now, if Paul is saying, I am weak, and the grace that God gives is a strength, that means Paul needs strength. I mean, this is Marathi. Okay. And Paul needs willingness also. Isn't it? Imagine that you want to bring 100 kgs of rice on your back to your home. 100 kgs, how much? How much? 1 quintal. Thank you. Can you bring it? What is lacking? Strength. But if someone gives you strength, but if you're not willing to buy it, or you're not willing to bring it, will the rice come home? No. So you need willingness and also strength. These two things God provides us. These two things God provides us. Are we worthy to receive these things? Answer is no. What are we worthy of? We are worthy of insult. We are worthy of sickness, pain, and finally death. Why? Because we are sinners. But God does not look unto us the way we look unto each other. God looks us through Christ. And so God says, even though this person does not deserve, that is his qualification. We don't deserve, that's our qualification. आपली पात्रता नाही, हेच आपलं काय हीच आपली गरज आहे. म्हणजे जेवढं आपण आपली लायकी नाही ना, तेवढं आपल्याला देव काय करतो, कृपा दाखवतो. How much ever we are unworthy, that much God helps us and says, that much I am going to help you. Where sin is more, God provides more willingness, more strength. To do what? To continue in sin? देव ज्या ठिकाणी पाप आहे, जास्त आहे, त्या ठिकाणी देव जास्त कृपा दाखवतो. कशासाठी? पापात राहण्यासाठी, पापातून बाहेर पडण्यासाठी. म्हणून म्हटलं आजचा संदेश जो आहे तो फार फार महत्वाचा आहे. बर, कोणता मुद्दा चालू होता ते याच्या अगोदर? देव आपल्यावरती पात्रता नसताना देखील दया दाखवतो, कृपा दाखवतो. आणि ही कृपा जी आहे ती देवा व्यतिरिक्त कोणीही आपल्याला देऊ शकत नाही. बिसाइड्स गॉड, नो वन ऑन प्लॅनेट अर्थ हॅज ऑथॉरिटी or no one has that grace to give unto us. Only God can give. Why? Because he is sinless and he is worthy. What is grace? Grace is unmerited favor. That means we are not worthy of it. It is sent in search of us. That's the reason grace is something which we can't say that, oh Lord, I have done this thing for you or for myself, and please provide me that grace. God does not do that. God says it is free.
देवानं जी कृपा दाखवलेली आहे ती कशी आहे? मोफत आहे. त्याची किंमत आपण कधीच मोजू शकणार नाही. आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, त्याच्या मोबदल्यात आपण आई वडिलांना काय देऊ शकतो? त्याच्या बरोबरीच आपण आई वडिलांना काय देऊ शकतो? काहीच. येशू ख्रिस्त, क्राइस्ट डाइड फॉर अस, येशू ख्रिस्त आपल्यासाठी मरण पावला, त्याच्या मोबदल्यात आपण देवासाठी काय करू शकतो? जर आपण त्याच्या इच्छानुसार जगलो तर त्याच्यामध्ये आपलाच फायदा. देव आपल्यावरती अवलंबून नाही, आपण देवावरती अवलंबून आहोत. It's not that God is dependent upon us. We are dependent upon God for every single moment. From the time we get up in the morning till we go to bed, all the things that we need to do are based upon willingness and strength. Period. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ज्या गोष्टीचा आपण निर्णय घेतो त्या सर्व गोष्टी इच्छा आणि ताकदीवरती अवलंबून आहेत. या दोन गोष्टी नाही तुमचं आयुष्य संपलं. आणि ही कृपा जी आहे ते फक्त देव देऊ शकतो. आता रोमकरास पत्र याचा 6वा अध्याय पहिलं वचन. बुक ऑफ रोमन्स चॅप्टर 6 वर्स 1. रोमन्स चॅप्टर 6 वर्स 1. तर आता आपण काय म्हणाले? हा, कृपा वाढावी म्हणून आपण पापात राहावे काय? कृपा वाढावी म्हणून पापात राहावे काय? देव कृपा देतोय ना, देव मदत करतोय ना, देव आपल्याला जिवंत ठेवतोय ना, म्हणून काय करायचं? पापातच राहायचं. म्हणजे काय? गैरफायदा. कोणाचा? देवाच्या कृपेचा. वी टेक ऍडव्हान्टेज ऑफ गॉड्स गुडनेस. Word of God says, Paul is saying, simply because grace is there, God has given us opportunity and grace. Does it mean that we should continue in sin? राजस्थान ह्या ठिकाणी मला संदेश द्यायला बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी मी उदाहरण दिलं. त्यांना मी म्हणालो की खूप लोकांना कृपा म्हणजे काय वाटतं ते मी तुम्हाला सांगतो म्हटलं. खूप लोकांना वाटतं की कल्पना करा की हे पाप आहे. पाप केलं की देव काय करतो? कृपेनं ते. दुसरं पाप केलं देव काय करतो? कृपेनं झाकतो. असा लोकांचा विचार आहे. म्हणून लोक काय करतायत? पापातच राहतात. मग देवाच्या वचनानुसार तुम्ही मला सांगा. I'm going to translate it for you. I was in Rajasthan and I was conducting an evangelistic series where I taught them is to how people think about grace. They feel that when a person commits sin, grace is to cover that sin. You commit another sin, God takes grace and puts it and says, he covers it and says it's okay. Is that the grace that God is talking about? कृपा पाप लपवण्यासाठी आहे का पापावरती विजय मिळवण्यासाठी आहे? हा मुद्दा आपल्याला माहीतच पाहिजे. देव संधी देतो त्याचा अर्थ असा नाही की पापात राहायचं. God gives us opportunity to live some more and to continue in life does not mean that we should continue in sin. देव आपल्याला कृपा याच्यासाठी देतो की बाबा ह्या संधीचा तू फायदा करून घेतला नाहीस, कमीत कमी आता तरी फायदा करून घेन, पापातून बाहेर पड. म्हणून म्हटलं की आजचा संदेश आयुष्य बदलणारा संदेश असेल जर आपण तो संदेश अंतःकरणासंती घेतला तर, अंतःकरणामध्ये घेतला तर. एक उदाहरण घेऊया. रोमकरास पत्र याचा 6वा अध्याय 2रं वचन. रोमन्स 6:2. रोमकरास पत्र याचा 6वा अध्याय 2रं वचन. कधीच नाही. जे आपण पापाला मेलो ते आपण यापुढे त्यात कसे राहणार? हा, कधीच नाही. म्हणजे कृपा देव देतो म्हणून आपण काय करायचं नाही? पापातच राहायचं नाही. देवाचं वचन काय म्हणतं? आपण पापासाठी मेलेलो आहोत तर परत पापाकडे का जावं? Word of God says that should we continue in sin because grace is there? God says no. If we are dead to commit sin, that means if we have nothing to do with committing sin, how can we continue in sin because grace is there? We should not continue in sin. म्हणजे कृपा जी दिलेली आहे ती पापावरती विजय मिळवण्यासाठी दिलेली आहे, पाप झाकण्यासाठी नाही. पाप झाकण्यासाठी अजिबात नाही. आपण तसा विचार करतो, देव तसा विचार करत नाही.
मुद्दा कळाला का? आता रोमकरास पत्रेचा 6वा अध्याय 15 वचन. तर मग काय हम्म. आपण नियमशास्त्राधीन नसून कृपेच्या अधीन आहोत हा. म्हणून पाप करावे काय? हा, कधीच नाही. बर. काय लिहिलं या ठिकाणी? आपण कशाच्या अधीन आहोत? कृपेच्या अधीन आहोत. आपण कशाच्या अधीन नाही? नियमशास्त्र म्हणजे आज्ञेच्या अधीन नाही. 10 जे आज्ञा आहेत त्याच्या अधीन नाही, आपण कृपेच्या अधीन आहोत असं देवाचं वचन म्हणतात. खूप लोक हे वचन घेतात आणि म्हणतात आपल्याला आज्ञा पाळायची गरज नाही, का आपण कृपेच्या अधीन आहोत असं हे वचन सांगतं असं ते म्हणतात. Many people take Romans chapter 6 verse 15 and they say, because we are under grace, we don't need to keep the law. आपण कृपेच्या अधीन आहोत म्हणून आपल्याला आज्ञा पालनाची गरज नाही, असं आहे का? मग हे वचन लिहिले ना तसं. पण देवाचं वचन म्हणतं की पाप पण करायचं नाही. मग पाप पण करायचं नाही, आज्ञेत पण राहायचं नाही आणि कृपा पण पाहिजे. ह्या तिन्ही गोष्टींचं सूत्र कसं जमेल सांगा मला? How is it possible that God says in one place, don't commit sin? He says, I'm providing grace. At the same time, the word of God says we are not under law, but under grace. Try to understand. You have come today. That's the reason you will find it little difficult to understand what I'm saying. We have been studying about this past 3-4 weeks now, but try to grasp this. उदाहरण देऊया. उदाहरण देतो. कल्पना करा, आपण सगळेजण शाळेमध्ये शिकलेलो आहोत. कल्पना करा आपण शाळेमध्ये आहोत आणि शाळेमध्ये असताना वार्षिक परीक्षा असते शेवटची. विद्यार्थी किती तयारीचा असला की वार्षिक परीक्षा म्हटलं की विद्यार्थी घाबरलाच. मग तो पहिल्या नंबरचा जरी विद्यार्थी होय म्हणते विद्यार्थी घाबरतोच नाही का? का हो? काय होतंय काय माहिती? हा, म्हणजे विद्यार्थी घाबरतो. कल्पना करा की एक विद्यार्थी आहे आणि त्याने परीक्षा लिहिलेली आहे. आपण सगळ्यांनीच परीक्षा लिहिलेली आहे आणि त्या वार्षिक परीक्षेमध्ये तो विद्यार्थी नापास होतो. एका विषयामध्ये, गणिताच्या विषयामध्ये नापास होतो. मग नापास झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रिन्सिपल जे असतात, मुख्याध्यापक जे असतात, ते काय करतात? मीटिंग बोलवतात सगळ्या शिक्षकांसंती आणि काय करतात? ह्या विद्यार्थ्याचा जो प्रगतीपत्र आहे त्या प्रगतीपत्रामध्ये लिहिलेला आहे की हा विद्यार्थी ह्या विषयामध्ये नापास झालाय, आपण काय करावं? मग ते काय करतात? ग्रेस मार्क म्हटलं जातं इंग्रजी भाषेमध्ये. ग्रेस मार्क म्हणजे त्याच्यावरती दया दाखवायची. त्याला 32 मिळाले असले की 35 जर पास मार्क असेल, पास गुण असतील तर त्याला 3 मार्क द्यायचे लोकांच्या तर्फे आणि त्याला पुढे ढकलायचं. त्याला काय म्हणायचं? कृपा, ग्रेस. पण आता तुम्ही मला सांगायचंय की देवाची कृपा कोणती? त्या मीटिंग मध्ये एक शिक्षक असतो, तो म्हणतो की हा माझा विषय आहे गणित आणि ह्या विषयामध्येच तो माझा विद्यार्थी नापास झालेला. तुम्ही त्याला 3 मार्क देऊ नका. मी त्याच्यासाठी झटाझोंब्या घेईन. मी त्याला ते गणित जे आहे ते परत शिकवीन. मी त्याला पहिल्यापासून अ ब क ड 12 आकड्या सर्व गोष्टी शिकवीन. त्यानं परीक्षा लिहायची आहे, तो पास होईल. 35 मार्क त्यानं मिळवले तर तुम्ही त्याला पुढे पास करा. देव कोणत्या दृष्टिकोनातून बोलतो? 3 मार्क द्या का मी त्याच्यासाठी कष्ट करेन त्यानं परीक्षा लिहायची? कोणती ह्यातली कृपा आहे? उदाहरण कळालं का? I'll tell you an example. Just imagine a student has failed by 3 marks. Passing mark is 35%. 35 marks. He has failed by 3 marks. 32 is what he has got. And there is a committee in school. What to do with this student? And teachers say that we'll give him grace marks. How many are those? 3. And they give 3 marks and the person is passed. And the student goes, he's not detained, he goes to the next class. Is that what grace is? Or one teacher says that's my subject and he has failed in my subject, I'll work hard with that student. He has to write that exam again and he will pass through that exam again with 35 marks. Which is grace? What teacher says or what other people say that let's give him 3 marks?
ते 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 त्यांच्याकडून मिळेल. What if the student receives only 2 marks out of 100? He is lacking 33 marks. Why? No, why? If teacher can give 3 marks, teacher can give 32 marks or 33 marks. जर शिक्षक तो विद्यार्थी त्याला 2च मार्क मिळाले 100 पैकी, पास व्हायला 35 मार्क पाहिजेत, बाकीचे 33 कुठून येणार? मग जर शिक्षक म्हणाले की 33 आम्ही देऊ तर ते बरोबर का? मग तुम्ही म्हणता की 3 मार्क दिले तर ते बरोबर. मग 3 मार्क देऊ शकतो शिक्षक, तर 33 का देऊ शकत नाही? त्याचं जेवढं श्रम आहे ते बघून. श्रम जर आहे ना तर कोणती गोष्ट शक्य आहे, कारण की ते श्रम कुठून येतात? देवाची जर ताकद आहे त्याच्याकडे तर त्याला 32 मार्क मिळतील का हो? हा मुद्दा आहे. If God is giving him strength and willingness to study hard, will he get 32 marks? That's the point. आपण कशावर ते अवलंबून आहोत? मला किती ताकद आहे, मी काय करू शकतो, मी किती विचार करू शकतो, मी माझ्याविषयी. देव कुठे आहे? What we think of that student has that much capacity and that is all that he has. But word of God says it's not him, it is God who wants to work in him and through him. त्याचा अर्थ असा नाही की आपण डोंगर उचलायचा. देवाची इच्छा असेल तरच डोंगर उचलायचा. आपण जर डोंगर उचलायला गेलो तर डोंगर उचलू शकत नाही. आपण म्हणू शकत नाही अरे मग देवानं मला ताकद दिली नाही दिलेली का? कारण की ती गरजच नाही. पण विद्यार्थ्याला गरज आहे ना अभ्यास करायची. स्टुडंट नीड्स टू स्टडी हार्ड अँड सो गॉड हॅज टू प्रोव्हाइड हिम विलिंगनेस अँड स्ट्रेंथ बोथ. दोन्ही गोष्टीची गरज आहे त्या विद्यार्थ्याला. आता मला सांगा, कल्पना करा, आता त्या शाळेतून आपण 10 आज्ञेकडे येऊया, 10 कमांडमेंट्स, 10 आज्ञेकडे येऊया. 10 आज्ञा पाळल्या पाहिजेत की नाही? शाल वी कीप द 10 लॉज ऑर नॉट? होय की नाही? होय. मग आता 10 आज्ञा पाळल्या पाहिजे तर तिथे इच्छा पण पाहिजे आणि ताकद पण पाहिजे. वी नीड विलिंगनेस ऑल्सो अँड स्ट्रेंथ ऑल्सो टू कीप द लॉज. Now, when God provides strength and willingness, will we be able to keep the 10 commandments? तिथं शिक्षकाला म्हणायची गरज आहे की अरे बाबा त्यानं 10 आज्ञा पाळल्या नाहीत, 1 आज्ञा आपणच पाळूया त्याच्यासाठी. चालेल का हो? कोणीतरी मला काही दिवसापूर्वी पंजाबला होतो कामाला, त्यावेळेस एक ठिकाणी मी असंच अभ्यास करत असताना एका विचारवंतानं सांगितलं की येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी काय केलेलं आहे? 10 आज्ञा पाळलेल्या आहेत, आपल्याला 10 आज्ञा पाळण्याची गरज आहे. म्हटलं वाह, मग सगळे स्वर्गाच्या राज्यात. तसं नाही. येशू ख्रिस्त त्या शिक्षकासारखं म्हणतो, मी ह्या लेकरासंती झाट्या झोंब्या घेईन, ह्या लेकराला मी शिकवेन, ह्या लेकराला जे पाहिजे ते पुरवेन, आज्ञा पालन हे न करायचं माझ्या मदतीद्वारे. त्याला म्हणायचं कृपा. कृपा हे जे स्तर आहे ना 10 आज्ञेचं, ते खालवत नाही. कृपा काय करत नाही, ते 10 आज्ञा जे आहेत ते कमी करायचे आणि कसं तरी त्या लेकराला स्वर्गाच्या राज्यात घेऊन जायचं, अशी कृपा करत नाही. Grace does not lower the standards of 10 commandments. 10 standards of 10 commandments is that standard and we have to hit that standard no matter what. काही परिस्थितीमध्ये ते जे स्तर आहे 10 आज्ञेचं ते आपण खाली करू शकत नाही. आपण तिथपर्यंत पोहोचायचं आणि त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला देवाची कृपा आणि शक्तीची गरज आहे. देव ज्यावेळेस देतो ना, तर देव काय म्हणतो? माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. पुरेशी आहे म्हणजे त्या ठिकाणी 32 मार्क मिळतील का हो? नाही ना. मग पुरेशी आहे म्हणजे काय? पास होण्यासाठी पुरेशी आहे. मग ते किती 80% असू दे, 90% असू दे, काय असू दे, पण पास होण्यापुरती पुरेशी आहे. मला कोणीतरी सांगितलं की ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तयार केली जाते त्यावेळेस ढतला ढ विद्यार्थी देखील कसा तरी थोडं कष्ट करून पास होईल या अनुषंगाने ती प्रश्नपत्रिका तयार केली जाते.
जेणेकरून विद्यार्थी काय होऊ नये, नापास होऊ नये. माणूस जर एवढा विचार करतो तर देवाने ज्यावेळेस 10 आज्ञा दिल्या त्यावेळेस किती विचार केला. When a teacher sets a question paper, he thinks that even the least of the students should get through this exam successfully, at least with 35 marks. And that's how he sets the paper. If a human being can think of a student so much, just imagine God of heaven, how much he must be thinking about 10 commandments. 10 आज्ञा ज्या आहेत ना, हे 10 आज्ञा आपण तंतोतंत पाळल्या पाहिजे. तंतोतंत शब्द कळाला, टू द व्हेरी लेटर. तंतोतंत पाळल्या की मग देवानं दिलेली कृपेचा आपण उपयोग करून घेतला आहे असा त्याचा अर्थ झाला. लोक काय म्हणतात, वार्षिक परीक्षा आहे ती शनिवारच्या दिवशी आलेली आहे, काय करायचं, आम्ही नवीन आहोत, आमच्यामध्ये ताकद नाही, आम्ही आत्ताच बाप्तिस्मा घेतलाय. देव कुठे आहे या ठिकाणी? तुम्ही आत्ता बाप्तिस्मा घेतला पण देव पहिल्यापासून आहे ना तिथे. त्याच्याकडं इच्छाशक्ती पण आहे आणि देव तुम्हाला ताकदही देऊ शकतो. म्हटल्यानंतर 32 मार्क येण्याची शक्यताच आहे. ह्या ठिकाणी 10 आज्ञा आहेत ना, 10 आज्ञामधली 9 आज्ञा पाळल्या किंवा 8 आज्ञा पाळल्या किंवा 2च पाळल्या असं शक्यच नाही. 10च्या 10. It is not possible that we receive God's grace and we are still failing in our exams or not able to keep the commandments of God. It is not possible. Grace is not given to us so that we will continue to live in sin and stop keeping commandments and we say, I'm in that condition, I can't keep the commandments of God. God provide me grace. Grace for what? Not to continue in sin, but to overcome sin. 10 आज्ञा कशासाठी दिल्यात? पापात राहण्यासाठी नाही. 10 आज्ञा याच्यासाठी दिल्यात की कृपा ज्यावेळेस तुम्हाला मिळेल त्यावेळेस तुम्हाला काय कळेल की 10 आज्ञा तुम्ही पाळता हे तुम्हाला कळेल. जिमला किती जण गेला या ठिकाणी? व्यायाम किती जणांनी केला? ठीक आहे, राहू दे जिम. व्यायाम किती जणांनी केला? जर तुमची मांसपेशी वाढवायची असेल तर तुम्हाला काय खावं लागतं? प्रोटीन खाल्ल्यानंतर तुम्हाला मांसपेशी आलेली आहे, तुमची ताकद वाढलेली आहे हे तुम्हाला कसं कळतं? शरीर. बर, आणखी काय? आपली ताकद वाढते. म्हणजे जर आपण 5 किलोचं वजन उचलत असेल तर त्याच्यानंतर आपण 7.5 किलोचं वजन उचलतो. त्याच्यावरून आपल्याला कळतं की आपलं प्रोटीन जे आहे आपल्या मांसपेशीमध्ये ते काय आहे? वाढलेलं आहे. 10 आज्ञा जर पाळायला तुम्हाला जमल्या येशू ख्रिस्ताच्या मदतीनं तर ते कसं? येशू ख्रिस्तानं आपल्यावरती दया दाखवलेली आहे म्हणूनच. काळ्या दगडावरची पांढरी रेष. देवाच्या कृपेशिवाय कोल्हापुरी भाषेमध्ये सतनागत. जेवढी कृपा तुम्ही मिळवाल तेवढी तुम्हाला देवाविषयी ओढ आणि देवाचं अनुकरण करणं सोपं. How much ever you are ready to receive grace of Christ, that much it becomes easy to understand the concept of salvation and to follow Christ. If not, cutting onion in the kitchen also becomes a big job. जर कृपा नसेल ना तर स्वयंपाक खोलीमध्ये कांदा कापणं पण अवघड होऊन जातं. ताकदच नाही ना. ताकद जरी असली तरी इच्छा नाही. आता रोमकारास पत्रेचा 6वा अध्याय 15 वचन. रोमन 6:15. तर मग काय आपण नियमाकडे आधी असून नसून कृपेच्या अधीन आहोत म्हणून पाप करावे काय? कधीच नाही. आता आपण ह्या ठिकाणी वाचतो, वी रेड जस्ट नाउ दॅट वी आर नॉट अंडर द लॉ बट वी आर अंडर ग्रेस. आपण कशाच्या अधीन आहोत? वी आर अंडर व्हॉट? ग्रेस. वी आर नॉट अंडर द लॉ.
नियमाच्या अधीन आहे. आता ह्या वचनाचा अर्थ काय ते थोडक्यात पाहूया. ह्या वचनाचा अर्थ काय ते थोडक्यात पाहूया. कृपेचं काम काय? व्हॉट इज द वर्क ऑफ द लॉ? सॉरी, ग्रेस. स्टुडंट्स, व्हॉट इज द वर्क ऑफ ग्रेस? We studied just now. What does grace do in our life? Overcome sin. पापावरती विजय मिळवण्यासाठी. पाप विरहित आयुष्य. What is the work of the law? नियमाचं काम काय? नियमाचं काम हेच की आपल्याला एका लाईनीत चालवायची. बर, म्हणजे काय त्याचा दुसरा हे काय? शिस्त. बर, पुढं काय? दुसरा शब्द काय? व्हॉट इज द वर्क ऑफ द लॉ? हा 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 आपण थोडक्यात म्हणूया टू नो हाऊ टू अंडरस्टँड राईट अँड रॉंग. म्हणजे बरोबर काय आणि चूक काय हे दाखवण्यासाठी आज्ञा काय करते? आपल्याला मदत करते. बर, law helps us to understand what is right and what is wrong. If there is no law, we don't know what is right and what is wrong. जर नियम माहित नाही तर बरोबर काय चुकीचं काय आपल्याला काही माहित नाही. पण कृपा काय करते? ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला काय करते? मदत करते. व्हॉट डज ग्रेस डू? इट हेल्प्स अस टू ओव्हरकम सिन. शेवटचा मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे. कृपा करून लक्ष द्या. कल्पना करा की नियम म्हणजे काय ते मी तुम्हाला दैनंदिन जीवनाचं उदाहरण देऊन सांगतो. आय विल टेल यू, एक्सप्लेन यू व्हॉट इज लॉ इन आवर डे टू डे लाईफ. इमॅजिन दॅट यू आर स्टँडिंग इन फ्रंट ऑफ अ मिरर. तुम्ही काचेसमोर उभा आहात, आरशासमोर उभा आहात आणि तुमचे केस थोडे विस्कटलेले आहेत. युअर हेअर्स आर ट्विक्ड ऑर युअर हेअरस्टाईल इज नॉट प्रॉपर. आणि तुम्ही त्या ठिकाणी उभा राहिलेला आहात आणि तुम्हाला केस जे आहेत ते विस्कटलेले दिसत आहेत. आरसा तुमचे विस्कटलेले केस व्यवस्थित करेल का? Will the mirror automatically change your hairstyle and make it right? Who has to do it? कोणी करायचं आहे ते व्यवस्थित? आपण स्वतः. म्हणजे थोडक्यात काय, नियम जे आहे तो काय आहे? आरसा आहे. एवढंच काम. नियमांचं काम काय? हे बरोबर, हे चूक, बस. त्याच्या पलीकडे नियम काही करू शकत नाही आपण. ट्रॅफिक सिग्नल जर तोडलं तर ते ट्रॅफिक सिग्नल जे आहे ते आपल्याला फक्त बरोबर काय चूक काय हे सांगू शकतात. आपला ब्रेक लावणं किंवा आपण पुढे जाणं हे ते ट्रॅफिक सिग्नल करत नाही, आपल्याला ते करावं लागतं. अंडरस्टूड? इन ट्रॅफिक सिग्नल द सिग्नल विल नॉट ऑटोमॅटिकली पुट अ क्लच अँड पुट अप्लाय ब्रेक. दॅट ट्रॅफिक सिग्नल विल ओनली टेल what is right and what is wrong. We have to do according to God's help. We have to put a clutch and apply brake or put an accelerator. Understood? Okay, now that is the work of the law. ते नियमाचं काय आहे? काम आहे. काय काम आहे? बरोबर काय चूक काय एवढं दाखवायचं. कृपेचं काम काय? अगेन इमॅजिन दॅट यू आर स्टँडिंग इन फ्रंट ऑफ अ मिरर. कल्पना करा की तुम्ही आरशाच्या समोर आहात आणि तुमचे केस विस्कटलेले आहेत. कृपा त्या ठिकाणी काय करेल? हा, आपण काय करू? अरे माझे केस विस्कटलेले आहेत. माय हेअर्स आर ऑल व्हॉट टू से आर ऑल मेस्ड अप. आय नीड टू कोम इट. आर यू विलिंग? हा, लेट मी सी, लेट मी थिंक. आय एम गोइंग टू कॉलेज. As much as it's like what is that hairstyle? Spikes. As long as it is spikes, it is accepted. जोपर्यंत स्पाइक्स ची हेअरस्टाईल आहे ना तोपर्यंत माझे मित्रमंडळी मला स्वीकारतील. असेच राहू दे, असेच राहू दे म्हटलं की तिथं कृपा गेली. Then there is no grace there. It's like you are having your own will. But if you say no, I have to be neat and decent, clean. मी व्यवस्थित राहिले पाहिजे, माझे केस व्यवस्थित झाले पाहिजेत. मग तुम्ही काय कराल? इच्छा
अँड देन स्ट्रेंथ टू डू व्हॉट? कशासाठी ताकद? केस व्यवस्थित करण्यासाठी. आरशाचं काम काय? बरोबर काय चूक काय? व्हॉट इज द वर्क ऑफ द लॉ? व्हॉट इज राईट अँड व्हॉट इज, दॅट्स ऑल. लॉ डज नॉट चेंज अवर हार्ट. नियमशास्त्र आपलं अंतःकरण बदलू शकत नाही. नियमावरती अवलंबून राहायचं नाही, देवावरती अवलंबून राहायचं, जेणेकरून नियमांचं पालन. लॉ कॅनॉट चेंज अवर लाईफ, ग्रेस चेंजेस अवर. कृपा जे आहे ना ते आपल्याला आज्ञापालन करायला मदत करतं. म्हणून ह्याचं काम काय? फक्त आरशाचं. ह्याचं काम काय? की बाबा चुकीच्या ज्या गोष्टी आहेत ना ते बरोबर करायचं, आणि ज्या गोष्टी बरोबर करत आहोत ना त्या सातत्यानं बरोबरच करत राहायचं. हे कृपेचं काम. ग्रेस is to help us to overcome evil and sin and continue in good. And those people who are in good, they should continue in good. For that we need grace, strength and willingness. The moment we leave this strength and willingness, we fall back. Grace is not to cover sin, but to overcome sin. कळालं का? आता देवाचं वचन काय म्हणतं? आपण कशाच्या अधीन आहोत? कृपेच्या अधीन आहोत, नियमशास्त्राच्या अधीन नाही. बरोबर आहे, नियमशास्त्राच्या अधीन नाही आपण, पण त्याचा अर्थ असा का की नियमशास्त्र पाळायचं नाही? हे वचन तसं नाही सांगत की नियमशास्त्राच्या अधीन नाहीये म्हणून पाळू नका. नाही, देवाचं वचन म्हणतं की कृपेच्या अधीन आहोत, म्हणजे तर जास्तच बरं. कृपेच्या अधीन आहे म्हणजे काय? आपल्याला ताकद पण आल्या, आपल्याला इच्छा पण. मग काय होईल? आज्ञापालन नक्कीच होईल. It's good, no, that we are not under the law but under grace. Because we are under grace, we have strength and willingness, and because we have strength and willingness, we can keep the law. कळालं का? मराठीमध्ये तुमच्यासाठी परत एकदा सांगत आहे. नियमाचं काम फक्त आरशासारखं बरोबर काय चुकीचं काय दाखवायचं. आपण आरशासमोर उभे आहोत, आपले केस विस्कटलेले आहेत, आपल्याला ते व्यवस्थित करायचे, कपडे व्यवस्थित घालायचे. ते आरसा फक्त दाखवतो, आपोआप ते कपडे व्यवस्थित होत नाहीत. ते कपडे व्यवस्थित करायचे तर काय पाहिजे? आरसा जरी असला तरी आपल्याला कृपा पाहिजे. कृपा असेल तर काय होईल? आपली इच्छाशक्ती होईल आणि आपल्याला ताकद मिळेल. कशासाठी? केस व्यवस्थित करण्यासाठी. दोन्हींची गरज आहे का एकाचीच गरज आहे? डू यू नीड बोथ और यू नीड ओनली वन? आपल्याला दिसलंच नाही. हा, पुढचा मुद्दाच येत नाही. दिसलंच नाही आपल्याला बरोबर काय चुकीचं काय, तर आपण तसेच जाऊ बाहेर. आणि कोण कोण जातं पण तसं. हा, म्हणून माहितच पाहिजे, हे पण माहित पाहिजे, हे पण माहित. आणि हेच फक्त माहित असून चालणार नाही. इट्स नॉट ओनली दॅट वी हॅव द नॉलेज ऑफ सिन, वी शुड हॅव नॉलेज ऑफ दिस. आपल्याला कृपा म्हणजे माहित पाहिजेच, नाहीतर काय? मला आज्ञापालन का जमेना, मला आज्ञापालन का जमेना, हे पापातच का आहे, मग हे का करू शकत नाही, ते का करू शकत नाही. कृपेविषयी माहित पाहिजे ना. पण खूप लोकांना, खूप ख्रिस्ती लोक ह्या जगामध्ये आहेत ज्यांना कृपेविषयी बरोबर माहित नाही. त्यांना वाटतं की कृपा म्हणजे काय? पाप केलं की ते कसं तरी पुसून टाकतो देव आणि आपण पुढे राहायचं, पुढे जायचं. पुढे पाप केलं तर परत काय देव करेल? पुसून टाकेल किंवा ते झाकून टाकेल. कृपा पाप झाकण्यासाठी नाही. पाप झाकायचं तर त्याला कृपेची गरज आहे का हो? डू वी रिअली नीड ग्रेस इन ऑर्डर टू हाइड सिन? वी डोंट नीड ग्रेस. म्हणून म्हटलं की जो कोणी ह्या कृपेचा स्वीकार करेल, देव लागलाय द्यायला आणि पदर नाही घ्यायला, अशी ख्रिस्ती लोकांची परिस्थिती झाली. If we partake this grace and accept this grace, what is going to happen is we will be able to keep 10 commandments. 10 आज्ञा पालन जे आहे, तुम्हाला ही कृपा जेवढी कळालेली आहे, तुम्ही जेवढा स्वीकार केलेला आहे, तेवढा 10 आज्ञेच्या पालनेमध्ये तुम्हाला मदत होईल, नाहीतर नाही होणार. हीच दया देवाने आपल्याला दाखवलेली. पात्रता नसताना आपली पात्रता आहे का 10 आज्ञा पाळायची? पात्रता आहे स्वर्गाच्या राज्यात जायची? पात्रता आहे का जिवंत राहायची? तरी देखील आपल्याला देव काय म्हणतो? अरे तू जिवंत राहण्याचं पाहतोस ना, मी तुला सार्वकालिक जीवन द्यायला पाहिजे. दॅट्स दी अबंडन्स ऑफ ग्रेस. कृपा ही लहानशी गोष्ट नाहीये, फार मोठी ताकद आहे, त्याच्यामध्ये फार मोठी इच्छा आहे.
त्या इच्छेनुसार जर आपण वागलो तर येशू ख्रिस्तासारखं कार्य करू शकतो आपण. If we partake and receive that grace, we will be able to work and live like Christ, nothing less than that. येशू ख्रिस्तासारखं आपण जगू शकतो. पण आपल्याला कृपा म्हणजेच कळालं नाही. आणि एवढी सोपी गोष्ट आहे. काय करावं लागेल ही कृपा मिळवण्यासाठी जाणून घ्यायचंय. याच्यासाठी तुम्हाला पुढच्या आठवडी 7 वाजता या ठिकाणी यावं. परमेश्वर आपणा सर्वांस आशीर्वाद देव.